नमस्कार मित्रांनो, मी लोंढे सर, द्रोणाचार्य स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. आज आपण पाहूया काळ काम वेग रेल्वेची उदाहरणे अतिशय सोप्या पद्धतीने. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनची बेल दाबा आणि व्हिडिओ आवडला तर लगेच लाईक करा. चला तर पाहूया काळ काम वेग रेल्वेची उदाहरणे अतिशय सोप्या पद्धतीने. काळ काम वेग रेल्वे अतिशय काळ काम वेगमधील एक सोपा भाग. रेल्वेची उदाहरणं जी असतात ती आपल्याला बऱ्याच वेळा स्पर्धा परीक्षेमध्ये त्यावर प्रश्न आलेले दिसतात. म्हणजे PSI असेल, STI असेल, त्यानंतर ऑनलाईन एक्झाम असतील, पोलीस भरती असेल, प्रत्येक परीक्षेत आपल्याला रेल्वेची उदाहरणं जी आहेत ती पाहायला भेटतात. तर ती आज आपण सोप्या पद्धतीने कशी सोडवायची ते पाहूया. तर ही उदाहरणं सोडवण्याच्या अगोदर आपल्याला त्याची जी सूत्र आहे तर ती पाहावी लागतील. सूत्राच्या साहाय्याने ही उदाहरणं अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला सोडवता येतात. तर अंतर शोधायचं असेल, अंतर म्हणजे रेल्वेची लांबी शोधायची असेल तेव्हा अंतराचं सूत्र वापरायचं. अंतर बरोबर वेग गुणिले वेळ गुणिले 10/36. तर आपण बऱ्याच वेळा अंतराचं सूत्र पाहतो, वेग गुणिले वेळ हेच पाहतो, त्यामध्ये 10/36 नसतात. तर हे 10/36 का आले आपण उदाहरण सोडवत असताना त्याचं विश्लेषण पाहूया. आता सूत्र फक्त लक्षात घ्या. वेग बरोबर वेगाचं सूत्र शोधायचं असेल, रेल्वेचा वेग शोधायचा असेल तर सूत्र वापरायचं अंतर छेद वेळ. आपली जी अगोदरची सूत्र आहेत तीच आहेत. जसं अंतर बरोबर वेग गुणिले वेळ, वेग बरोबर अंतर छेद वेळ आणि वेळ बरोबर अंतर छेद वेग याच सूत्रांचा वापर करायचा आहे. परंतु अंतर म्हणजे रेल्वेची लांबी शोधायची असेल त्यावेळेला अंतर बरोबर वेग गुणिले वेळ गुणिले 10/36. हे 10/36 घ्यायचे. तर ते का घ्यायचे तर आपण पुढे त्याचं विश्लेषण पाहणार आहोत. अंतर छेद वेळ गुणिले 36/10. वेळेचं सूत्र वेळ शोधताना अंतर छेद वेग बरोबर अंतर छेद वेग गुणिले 36/10. चला तर टाईप पहिला पाहूया. पहिलं उदाहरण 36 किलोमीटर प्रति तास वेगाने धावणारी ट्रेन एका खांबाला 20 सेकंदात ओलांडते, तर त्या ट्रेनची लांबी किती? ट्रेनची लांबी विचारली म्हणजे अंतराचं सूत्र वापरायचं. अंतराचं सूत्र काय आहे? अंतर बरोबर वेग गुणिले वेळ गुणिले 10/36. चला तर वापरूया ते सूत्र. अंतर बरोबर वेग गुणिले वेळ गुणिले 10/36 बरोबर रेल्वेचा वेग दिला 36 किलोमीटर प्रति तास वेगाने, वेग 36, 20 सेकंदात ओलांडते, वेळ झाला 20 आणि हे 10/36. तर 36 × 36, 36 × 36, 20 गुणिले 10, 200 मीटर ही झाली रेल्वेची लांबी. असं अतिशय सोप्या पद्धतीने आणि कमी वेळामध्ये हे उदाहरण सोडवता येतं. तर आपण आता हे 10/36 का आले ते पाहूया. आता समजा जर आपण चलन पद्धतीने सोडवण्याचा जर प्रयत्न केला असता तर आपण असं म्हटलं असतं की एक रेल्वे 36 किलोमीटर एका तासात जाते. म्हणजे वेळ जर पाहिला तर 1 तास आणि ती अंतर जाते 36 किलोमीटर. एका तासामध्ये 36 किलोमीटर जाते. तर ती रेल्वे आपल्याला विचारलं 20 सेकंदात त्या खांबाला ओलांडते. मग तासाला 36 जाते. रेल्वे खांबाला ओलांडते म्हणजे काय होतं? समजा ही रेल्वे हा खांब आहे, याला ओलांडणार म्हणजे काय होणार? ही रेल्वे या ठिकाणी येणार म्हणजे आपण म्हणणार खांबाला ओलांडलं. पण ही रेल्वे जी आहे ती खांबाला किती वेळामध्ये ओलांडणार? 20 सेकंदात ओलांडणार. म्हणजे त्याचा अर्थ असा होईल का? पहा बरं, 20 सेकंदामध्ये ती रेल्वे स्वतःच्या लांबी एवढं अंतर पुढे जाईल. मग स्वतःची लांबी किती आहे माहीत नाही आपल्याला, ती शोधायची. मग स्वतःची लांबी आपण मानूया, त्या रेल्वेची लांबी मानूया x. मग आता इथं कसं झालं चलन पद्धतीने पहा. एका तासात 36 किलोमीटर तर 20 सेकंदात किती किलोमीटर? परंतु आपण इथं जर पाहिलं तर रेल्वेची लांबी किलोमीटर नसणार आहे, रेल्वेची लांबी असणार आहे मीटरमध्ये.
रेल्वेची लांबी असणार आहे मीटरमध्ये. इथं हे दिले तास, हे दिले सेकंद. मग हे एकक सारखं होण्यासाठी आपल्याला एका तासाला गुणावं लागेल 3600ने, कारण एका तासामध्ये किती सेकंद असतात? 3600 सेकंद असतात. मग 3600ने जर गुणलं तर याचं रूपांतर सेकंदात झालं. किलोमीटरचं रूपांतर मीटरमध्ये करावं लागेल आपल्याला, त्यासाठी गुणावं लागेल 1000ने. आणि हे इकडं आल्यानंतर भागिले होतील, आणि आता हे शॉर्टकटने सांगतो तुम्हाला, इकडं भागिले होतील आणि हे होतील 3600. हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य गेले. हे सोडवत बसण्याची आपल्याला गरज नाही, कारण आपलं उदाहरण हे कमी वेळामध्ये इथं होत आहे. फक्त हे कसे आले ते सांगितले. हे जर सोडवलं तर ते तुमच्या लक्षात येईल. कारण आपण तर सूत्र वापरणार आहे, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. वेग घ्यायचा, वेळ घ्यायचा आणि 10/36 घ्यायचे. 10/36 असतात रूपांतरचे. त्याचं रूपांतर करतो. तासाचं रूपांतर सेकंदात होतं, किलोमीटरचं रूपांतर मीटरमध्ये होतं. म्हणून रेल्वेची लांबी कशामध्ये मिळते आपल्याला? मीटरमध्ये. चला तर पाहूया आता दुसरा प्रकार. ताशी 72 किमी वेगाने जाणारी एक आगगाडी 300 मीटर लांबीची आहे. ती आगगाडी किती वेळात एका खांबास ओलांडून जाईल? आता विचारलं आपल्याला किती वेळात ती खांबाला ओलांडून जाईल. मग आता सूत्र वापरूया आपण वेळेचं. वेळ बरोबर अंतर छेद वेग गुणिले 36/10. आता आपण इथं बरेच मुलं म्हणतील की आता इथं 36/10 का आले? तर आपलं पहिलं सूत्र होतं पहा, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ गुणिले 10/36 होतं. आता इकडं समजा हे इकडं आणले, वेळ शोधायचा आपल्याला, मग वेग इकडं आणूया. अंतर छेद वेग हा गुणिले होता, इकडं आल्यावर भागिले झाला. आणि हा 10/36 इकडं आलं किती झाला? 36/10. आणि बरोबर इथं काय शिल्लक राहिलं? वेळ. पहा वेळेचं काय सूत्र जाहीर झालं. वेळ बरोबर अंतर छेद वेग गुणिले 36/10. फक्त हे रूपांतरमध्ये काय झाले? 10/36 36/10 झाले. मग अंतराच्या वेळेला वापरायचे 10/36 आणि वेग आणि वेळ या वेळेला वापरायचे 36/10. म्हणजे रूपांतर त्याचं होऊन जाईल. ठीक आहे, चला तर पाहूया आता आपण किती वेळ लागतोय. वेळ बरोबर अंतर छेद वेग. अंतर म्हणजे काय? अंतर म्हणजेच रेल्वेची लांबी. अंतर शोधायचं म्हणजे काय शोधायचं? रेल्वेची लांबी शोधायची, किंवा अंतर म्हणजे काय घ्यायची किंमत? रेल्वेची लांबी. मग आता इथं वेळ बरोबर अंतर छेद अंतर. आता रेल्वेची लांबी किती आहे? 300. वेग किती आहे? 72 गुणिले 36/10. या किमती घेतल्या. 36 × 36, 36 × 72. शून्य गेला, शून्य. भाग देऊया 2ने. 2 × 2. इथं 2 × 2 1 उरला. 2 × 5 10. बरोबर किती आलं उत्तर? 15 सेकंद शकतो. पाहूया आता पुढचा प्रकार काय आहे ह्याच्यामध्ये. आता अगोदर आपण शोधली रेल्वेची लांबी. आता शोधला रेल्वे किती वेळात ओलांडेल. आता शोधूया आपण रेल्वेचा वेग कसा शोधायचा. तर पाहूया, वेगाचं सूत्र वापरावं लागेल. काय उदाहरण? 100 मीटर लांबीची एक आगगाडी एका खांबास 9 सेकंदात ओलांडते, तर त्या गाडीचा दर ताशी वेग किती? दर तासाला त्या गाडीचा वेग किती आहे? वेग बरोबर काय सूत्र आलं? अंतर छेद वेळ गुणिले 36/10. किंमत देऊया टाकून. अंतर आहे 100 मीटर लांबीची रेल्वे. किती वेळ लागला? 9 सेकंद गुणिले 36/10. शून्य गेला, 9 × 1 9, 9 चौक 36. 10 गुणिले 4 बरोबर 40. हा वेग आहे. वेग कशामध्ये असतो? किलोमीटर प्रति तास. आता पहा, आपण इथं 36/10 घेतलेले आहे. बरेच मुलं म्हणतात की आम्ही काही पुस्तकामध्ये 10/36 ऐवजी 18/5 असं पाहिलेलं आहे. तर 18/5 आणि 10/36 सारखेच आहेत. कसे ते पहा, 36/10 आहे. भाग गेला 2ने. 2 × 2, 2 × 8 16, 2 × 5 10. किती आले? 18/5. मग आपण 36/10 का घेतले? तर इथं पहा, तुम्हाला लगेच लक्षात येईल. शून्य गेला, शून्य गेला. म्हणजे कॅल्क्युलेशन करताना आपल्याला 10/36 किंवा 36/10 घेतल्याने वेग येतो. म्हणून आपण ते 10/36 अंतराच्या वेळेला 10/36 किंवा वेग आणि वेळ ज्या वेळेला शोधायचा असेल त्यावेळेला 36/10 असेच घेऊया. म्हणजे आपल्याला भाग देणं सोपं जाईल.
झाला हा आपला तिसरा प्रकार. पुढचा पाहूया. अतिशय सोप्या पद्धतीने आपण हे प्रकार घेत आहोत. चौथा प्रकार. ताशी 36 किमी वेगाने धावणारी 110 मीटर लांबीच्या आगगाडीस 140 मीटर लांबीचा पूल ओलांडण्यास किती वेळ लागेल? आता इथं आपल्याला पूल ओलांडायचा आहे. तर इथं पूल ओलांडण्यास किती वेळ लागेल म्हणजे सूत्र वापरूया आपण वेळेचं. वेळ बरोबर आंतर वेग गुणिले 36/10 ते सूत्र वापरणार आहे आपण. आता अंतर जे आहे आपण अंतर घ्यायचो रेल्वेची लांबी. अंतर घ्यायचो रेल्वेची लांबी. आता पहा रेल्वेची लांबी का घ्यायचो कारण रेल्वे त्या खांबाला ओलांडायची. मग स्वतःच्या लांबी एवढं पुढं जायचं म्हणून अंतर बरोबर रेल्वेची लांबी घ्यायचो. पण आता तो पूल ओलांडायचा म्हणजे समजा पुलाला ओलांडायचं. हा समजा पूल आहे. ह्या पुलाला ही रेल्वे ओलांडणार म्हणजे काय होणार हिला स्वतःच्या लांबी एवढं तर पुढं जावंच लागेल प्लस ह्या पुलाला पण ओलांडावं लागेल म्हणजे तिला इथं यावं लागेल. बरोबर. म्हणजे इथं काय करावं लागेल आपल्याला अंतर बरोबर रेल्वे प्लस पूल घ्यावं लागेल. याच्या अगोदर फक्त रेल्वे घेत होतो. आता काय करायचं प्लस पूल. बोगदा असेल तर प्लस बोगदा अंतराच्या ठिकाणी. मग अंतर पाहूया आपण. अंतर काय आता धावणार 110 मीटर लांबीच्या आगगाडीला मग 110 घेणार प्लस त्या पुलाला पण ओलांडते. पूल किती आहे 140. मग इथं अंतर घेणार आपण पूल 140 आणि रेल्वे 110 हे दोन्ही मिळून तिला ओलांडावं लागणार. म्हणजे त्या पुलाला ओलांडते म्हणजे स्वतःच्या लांबी एवढं पुढं जावं लागणार प्लस त्या पुलाच्या लांबी एवढं पण तिला पुढं जावं लागणार. म्हणून अंतराच्या ठिकाणी घेतलं. इथं फक्त एक अंतर म्हणजे रेल्वेची लांबी प्लस त्या पुलाची लांबी आणि वेग किती दिलेला आहे ताशी 36 किमी वेगाने. मग इथं वेग लिहून टाकूया ताशी 36 आणि गुणिले 36/10 हे आपले रूपांतरसाठीचे. इथं बेरीज करून टाकूया. 110 अधिक 100 0 4 आणि 1 5 आणि 1 आणि 1 2 छेद 36 गुणिले 36/10. 36 1 36 36 1 36 0 गेला 0 गेला. किती राहिलं उत्तर 25. किती वेळात ओलांडेल त्या पुलाला 25 सेकंदात ओलांडेल. झालं हे उत्तर आपलं. ठीक आहे. आता पाहूया प्रकार पुढचा पाचवा. ताशी 60 किमी वेगाने जाणारी आगगाडी 100 मीटर लांबीचा बोगदा 30 सेकंदात ओलांडते तर त्या गाडीची लांबी किती? आता इथं आपल्याला गाडीची लांबी विचारली. अगोदर आपल्याला पूल पण होता आणि रेल्वे पण होती पण तेव्हा विचारलं होतं किती वेळात ओलांडेल. आणि आता या ठिकाणी विचारले आपल्याला त्या गाडीची लांबी किती आहे आणि तिथं बोगदा दिलेला आहे. बोगद्याला 30 सेकंदात ओलांडते. परत एकदा तेच सूत्र. अंतर बरोबर कारण अंतर शोधायचं आपल्याला रेल्वेची लांबी शोधायची. अंतर बरोबर वेग गुणिले वेळ गुणिले 10/36. अंतराच्या वेळेला 10/36 घेतो आपण. बरोबर. अंतर म्हणजे फक्त रेल्वेची लांबी का तर नाही. इथं अंतर बरोबर रेल्वेची लांबी प्लस आपल्याला काय करावं लागणार आहे बोगद्याची लांबी घ्यावं लागेल. रेल्वेची लांबी आपल्याला माहीत नाही म्हणून रेल्वेची लांबी आपण x मानूया. बोगद्याची लांबी आपल्याला दिलेली आहे 100 मीटर लांबीचा बोगदा. मग इथं घेतले आपण 100. हे झालं अंतर. रेल्वे प्लस बोगदा. वेग किती तिचा 60 किमी वेगाने. वेळ किती लागतोय 30 सेकंद गुणिले 10/36. एवढं कॅल्क्युलेशन केलं तर आपलं उत्तर होऊन जाईल. 6ने भाग जातो पहा. 6 6 36 आणि 6 पंचे 30. परत 6ने भाग जाईल. 6 1 6 इथं 6 1 6 0. मग 10 गुणिले 5 10 5 50 50 गुणिले 10 500. आता हा अधिक 100 आहे. ह्या बाजूला आल्यावर काय होईल वजा होईल. मग x बरोबर 500 हे वजा झाले 100. x बरोबर 500 वजा 100 400. x बरोबर काय म्हणलं होतं आपण x बरोबर रेल्वेची लांबी होती. x बरोबर रेल्वे आणि हा होता बोगदा. मग x ची किंमत मिळाली. x म्हणजे रेल्वेची लांबी 400 मीटर. हे झालं आपलं उत्तर रेल्वेची लांबी. पुढचा प्रकार घेऊया आता आपण 6वा. ताशी 60 किमी वेगाने जाणारी 220 मीटर लांबीची आगगाडी एक पूल 36 सेकंदात पार करते तर त्या पुलाची लांबी किती? पहा त्याच पद्धतीने अगोदरच्या प्रकारामध्ये आपल्याला रेल्वेची लांबी विचारली होती.
या प्रकारामध्ये आपल्याला पुलाची लांबी विचारली. मग आता रेल्वेची लांबी दिलेली आपल्याला. रेल्वेची लांबी सूत्र लिहूया अगोदर. अंतर बरोबर पुलाची लांबी म्हणजे अंतर शोधायचं आहे. अंतर बरोबर वेग गुणिले वेळ गुणिले 10/36. अंतर रेल्वेची लांबी 220 मीटर अधिक पुलाची लांबी माहीत नाही एक्स मानूया. वेग किती आहे 60. वेळ किती लागला 36 सेकंद गुणिले 10/36. 36 एक 36. 60 गुणिले 10 बरोबर 600. एक्स हा 220 अधिक इकडे आल्यावर होईल वजा 220. 600 वजा 220 0 हाचा घ्यावा लागेल. इथं आपल्याला इथं झाले 10. 10तून 2 गेले 8. 5मधून 2 गेले 3. एक्स बरोबर 380 मीटर लांबीचा झाला तो पूल. पुलाची लांबी किती? पुलाची लांबी 380 मीटर. या पद्धतीने आपण इथे पुलाची लांबी देखील शोधलेली आहे. प्रकार 7. ताशी 40 किमी वेगाने जाणाऱ्या 380 मीटर लांबीच्या आगगाडीला त्याच दिशेने ताशी 54 किमी वेगाने जाणारी 320 मीटर लांबीची आगगाडी किती वेळात ओलांडेल? आता याच्या अगोदर पहा आपण पूल घेतला, त्याच्यानंतर बोगदा घेतला, परंतु हे स्थिर आहेत एका जागेवर. आता 2 रेल्वे आहेत आणि त्या दोन्ही रेल्वेंना गती आहे. म्हणजे आता आपल्याला असा विचार करावा लागेल की ते ओलांडताना त्यांचा वेग अधिक घ्यायचा आहे की वजा घ्यायचा आहे. तर सोडवायला सुरुवात करूया. अगोदर आपण उदाहरण, लांबीची 320 मीटर लांबीची आगगाडी किती वेळात ओलांडेल आपल्याला विचारलं. वेळ, मग सूत्र लिहूया. वेळ बरोबर अंतर छेद वेग गुणिले 36/10. अंतर किती घ्यायचं आहे? आता रेल्वे पहा, रेल्वे एकमेकांना ओलांडणार आहे, म्हणजेच याचा अर्थ आपल्याला ह्या रेल्वेचा आणि पहा त्याच दिशेने, म्हणजे ही रेल्वे पुढे चाललेली आणि ही त्याला पाठीमागून येणार रेल्वे ओलांडणार आहे. ही रेल्वे ओलांडणार म्हणजे ह्या रेल्वेला पहिल्या ज्या पुढे चाललेली आहे त्या रेल्वेला पार करून थेट इथपर्यंत यावं लागेल, म्हणजे तिला ओलांडला असं म्हणता येईल. म्हणजे ह्या रेल्वेला किती अंतर पार करावं लागतं आहे? इथपासून तर इथपर्यंत, म्हणजे तेव्हा ओलांडलं. म्हणजे इथं काय करावं लागेल आपल्याला? दोन्ही रेल्वेंचा वेग जो आहे, दोन्ही रेल्वेंचं जे अंतर आहे, लांबी जी आहे ती घ्यावी लागेल. म्हणजे एक रेल्वे आहे 380 मीटर लांबीची आणि एक रेल्वे आहे 320 मीटर लांबीची. एक 320 मीटर लांबीची, एक 380 मीटर. ह्यांची दोघांची जी लांबी आहे अंतर, कारण पार करायचं म्हणजे फक्त त्या रेल्वेला स्वतः एवढंच नाही, स्वतः पण आणि जी दुसरी पुढे रेल्वे तिला पण पार करायचं आहे. म्हणजे आपल्याला घ्यावं लागेल अंतराच्या ठिकाणी 380 अधिक 320 ह्या दोन्ही रेल्वेंची लांबी. आता वेगाचं पाहूया. वेग किती घ्यायचा? 54 इथं वेग दिलाय आणि दुसरा वेग दिलाय, पहिल्या रेल्वेचा वेग दिलाय 40 आणि दुसऱ्या रेल्वेचा वेग दिलाय 54. मग आता ही रेल्वे पार करताना, पहिल्या रेल्वेला पार करताना 54 किमी वेगाने ही रेल्वे पण या दिशेला चाललेली, ती पाहिलं दिलंय आपल्याला त्याच दिशेने जाणाऱ्या. मग आता मला सांगा, इथं जर 54 हिचा वेग आहे तर ही पहिल्या रेल्वेला 54 किमी वेगाने पार करणार आहे का? कारण ही थांबलेली नाही. ही जर थांबलेली असेल तर मग 54 किमी वेगाने पार झाली असती, परंतु ही पण 40ने चाललेली, म्हणजे ही रेल्वे फक्त 14 आणि 40 अधिक 14 म्हणजे 14 फक्त वेगीचा जास्त आहे, तर 14 किमी वेगानेच काय होणार आहे? पार. म्हणजे इथं पहा 54 हिचा आणि ह्या रेल्वेचा वेग वजा केला तर किती झाला? 54 वजा 40 बरोबर उत्तर आलं 14. 14च वेगाने फक्त ही पार करणार, कारण ही रेल्वे पण चालली त्याच दिशेने. आता ही रेल्वे जर विरुद्ध दिशेने असते, ही इकडे आणि ही इकडे, तर मग एकमेकांना काय झाले असते? ते वेगाने पार केले असत्या. म्हणजे ह्या रेल्वेचा वेग प्लस ह्या रेल्वेचा वेग असं झालं असतं. कधी पण ह्या जर विरुद्ध दिशेने जात असतील तर. पण एकाच दिशेने जर जात असेल तर रेल्वेचा वेग काय करावा लागतो? वजा करावा लागतो. एकाच दिशेने म्हटलं का वेग वजा घ्यायचा आणि विरुद्ध दिशेने म्हटलं का वेग काय करायचा? विरुद्ध दिशेने, म्हणजे हे इकडं विरुद्ध दिशेने प्लस घ्यायचा. पण आता इथं कसं आहे? एकाच दिशेने आहे. एकाच दिशेने म्हणजे काय करणार आपण? वेग जो आहे तो वजा घेणार. मग 54 वजा 40 आणि हे आपले 36/10 बरोबर. पुढे
तर यांची बेरीज करूया. 0, 8, 9, 10, 1 हात चालला, 3 आणि 3 6 आणि 1 7 बरोबर. यांची वजाबाकी 14 गुणिले 36/10. 0 गेला 0 गेला, 14 1 14, 14 पंचे 70, 36 गुणिले 5 6 पंचे 30, हातचे आले 3, 5 त्रिक 15, 15 आणि 3 18. हा झाला वेग. 180 सेकंद. 180 सेकंद किंवा तुम्ही म्हणू शकता जर मिनिटात दिलं असेल तर याला 60ने भागलं तर 6 त्रिक 18, 3 मिनिटे. 180 सेकंद किंवा 3 मिनिटामध्ये ती रेल्वे त्या दुसरी जी रेल्वे आहे तिला ओलांडून जाईल. ठीक आहे, पुढचा प्रकार पाहूया. टाइप 8. 32 किमी प्रति तास वेगाने धावणारी एक रेल्वे 350 मीटर लांबीची आहे. तिच्या विरुद्ध दिशेने 3 किलोमीटर प्रति तास वेगाने येणाऱ्या व्यक्तीस किती वेळात ओलांडेल. आता इथं पहा, याच्या अगोदरच्या प्रकारामध्ये होतं एकाच दिशेने आणि या ठिकाणी आहे विरुद्ध दिशेने. आत्ताच आपण पाहिलं आहे विरुद्ध दिशेने म्हटलं का त्यांचा जो वेग आहे त्या वेगाची बेरीज करायची आणि एकाच दिशेने जर दोन्ही रेल्वे असेल तर वेगाची वजाबाकी करायची. 32 किमी प्रति तास वेगाने धावणारी आपल्याला विचारलेलं आहे किती वेळात ओलांडेल. परत एकदा वेळेचं सूत्र वापरूया. वेळ बरोबर अंतर छेद वेग गुणिले 36/10. अंतर किती घेणार. आता इथं एकच रेल्वे आहे म्हणजे तिचंच अंतर घ्यावं लागेल 350 मीटर. त्याच्यानंतर विरुद्ध दिशेने 3 किमी प्रति तास वेगाने येणारा एक व्यक्ती. आता व्यक्ती उभा नाही, तो त्याला पण वेग आहे. किती वेगाने 3. म्हणजे याचा अर्थ असा झाला ही रेल्वे आहे, हिचा वेग आहे 32 किलोमीटर प्रति तास. त्याच्यानंतर हा व्यक्ती आहे याचा वेग आहे 3 किलोमीटर प्रति तास. हा विरुद्ध दिशेने जात आहे म्हणजे ही 32 अधिक 3 बरोबर 35 वेगाने एकमेकांना ओलांडून जातील. मग आता इथं वेग घ्यायचा विरुद्ध दिशेने म्हणजे आपल्याला प्लस घ्यायचा आहे. मग 3 अधिक 32 गुणिले 36/10 बरोबर 350. यांची बेरीज करूया. 35 गुणिले 36/10. 0 गेला 0 गेला, 35 1 35, 36 हे राहिलं. 36 सेकंदात वेळ तो व्यक्ती किंवा ती रेल्वे एकमेकांना 36 सेकंदामध्ये ओलांडून जातील. अशा पद्धतीने आपण आज रेल्वेची जी उदाहरणं आहेत एक सोप्या पद्धतीने सूत्रांच्या साहाय्याने 3 सूत्र आहेत. एक अंतराचं, त्याच्यानंतर एक वेगाचं आणि वेळेचं. अंतराचं सूत्र आहे वेग गुणिले वेळ गुणिले 10/36. वेळेचं सूत्र आहे अंतर छेद वेग गुणिले 36/10 आणि वेगाचं सूत्र आहे वेग बरोबर अंतर छेद वेळ गुणिले 36/10. या सूत्रांच्या साहाय्याने अतिशय सोप्या पद्धतीने आपण ही रेल्वेची जी उदाहरणं जी सर्रास परीक्षेमध्ये आपल्याला पाहायला दिसतात. खूप वेळा ही प्रश्न महापरीक्षा असेल, ऑनलाईन एक्झाम आपण ज्यामध्ये घेतो त्यामध्ये असेल, त्याच्यानंतर ऑफलाईन एक्झाममध्ये पण ही उदाहरणं असतात. इथपर्यंत PSI STIला देखील या पद्धतीचे उदाहरणं आपल्याला पाहायला भेटतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनची बेल दाबा. धन्यवाद मित्रांनो.